आज आपण बनवणार आहोत अय्यंगार बेकरी स्पेशल मावा केक। बिना मावा वापरता मावा केक आपण कसा बनवायचा तो बघणार आहोत। कमी बजेटमध्ये आणि मस्त चविष्ट असं हे मावा केक आपण घरच्या घरी बिना ओव्हनचा कढईमध्ये कसं बनवतो ते पण बघणार आहोत। केक बघा, कापतानाच तुमका समजत असाल किती स्पंजी आणि सॉफ्ट असं हे केक तयार झालेलो आहे। बघूनच बघा, तुमका आता दाखवते मी समजात। आणि बिना माव्याचा वापर करता हे केक माव्याच्या चवीचं कसं बनवायचं तेही आपण अगदी पाहणार आहोत। आणि केकचा मेजरमेंट आपण ग्राममध्ये आणि कपामध्ये दोन्हीमध्ये बघणार आहोत, म्हणजे केक तुमचा अजिबात बिघडत नाही, असंच मस्त स्पॉन्जी आणि टेस्टी आपलं केक तयार होणार आहे। तर अय्यंगार बेकरीवाले पण मावा वापरीत नाहीत। आता बघूया ग्राममध्ये आपण, तर कपाचं वजन मी हे काढून घेतलेलं आहे। आणि नंतर आपण यामध्ये घेणार रिफाइंड ऑइल, तर 45 ग्राम, पाव कप एवढा तेल होता, 45 ग्राम। तर मापासाठी तुम्ही घरातलं खायचो पण कप घेवा आणि त्यांनी एकाच कपान माप घेवा। आता हे बघा, पाव कप तेल आपण एका बाउलमध्ये घेतलेलं आणि त्यानंतर आपण घेणार आहोत दुसऱ्या कपाचं वजन करून घेणार आहोत, त्याचं पण वजन काढून टाकायचा। आणि याच्यामध्ये आता मी घेत आहे पिठी साखर, तर साधारण पाव कपपेक्षा थोडीशी कमी अशी झालेली आहे, 80 ग्राम, फक्त 80 ग्राम पिठी साखर घेतलेली आहे। आता ही पिठी साखर पण आपण तेलात घालायची। आणि आता घेऊया दही, तर 110 ग्राम, पाव कप एवढा दही झालेला आहे। तर एकच माप घेवा, कपान तुम्ही सगळं माप घेवा। तर आता दही, साखर आणि तेल आपण फेटून घ्यायचं। तर त्याच्या आधी मैद्याचं वजन करून घेऊया। तर मैदा बघा 110 ग्राम, 1 कप झालेला आहे मैदा। आता आपण ह्या इलेक्ट्रिक बीटर घेतलेला आहे, किंवा तुम्ही चमच्याने पण मस्तपैकी असं फेटून घ्यावं। थोडा टाईम लागेल, जरा 5-6 मिनटं लागतील फेटू का, पण चांगला फेटून घ्यावा असा, म्हणजे कसं मिश्रण आपलं एकजीव चांगला होता आणि केक पण चांगलं फुलता। मग ते मी बीटरने फेटून घेत आहे। बीटरने कसं काम पटकन होतं, आणि बीटर पण वापरत असला असतं एकदम लोवरती आपण की बीटरने फेटून घ्यायचा। आता हे मिश्रण आपलं असं मस्त फेटून झालेला। तर आता एक बीटर ठेवूया बाजूकाने, आपण घालूया पाव चमचा वेलची पावडर, आणि हय घालता अर्धा चमचो बेकिंग पावडर। बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा वेगवेगळा असतं, तर पाव चमचा बेकिंग सोडा घातलेलो, अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा दुकानात इझिली मिळतात। आणि हे आता अर्धा चमचा मी मावा इसेन्स घालते। अय्यंगार बेकरीवाले पण मावा इसेन्सच जास्त घालतात, त्याच्यामुळे माव्याचं टेस्ट येतं। आणि हे मैदा घातलेलो आहे 1 कप, आणि 2 चमचे हे दुधाची पावडर घालते, मस्त चविष्ट असं आपण केक बनवणार आहोत म्हणून। आणि 2 चमचे हे रवो घातलेलो आहे, बारीक रवो घालायचो। आता हे सर्व मिक्स करून घ्यायचा, व्यवस्थित मिक्स करून घेऊया, घाई अजिबात करू नका, हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करा। आपण हे इसेन्स जरा जास्त घातलेला, थोडा अर्धा चमचा, कारण आपण मावा नाही वापरीत आहोत, त्याच्यामुळे इसेन्स थोडं जास्त घाला म्हणजे माव्याचं टेस्ट येईल। तर बघा, आता थोडंसं मिश्रण घट्ट वाटतं म्हणून 1 चमचा मी दूध अजून घातलेला। माव्याचा वापर न करता माव्याच्या इसेन्सने पण मस्त असं केक तयार होतं। हे बेकरीवाले वगैरे काही मावं घालीत नाही, माव्याचं इसेन्सच घालून मस्त असं केक आपणाक देतात, आणि आपल्याकडचं पैसे जास्त घेतात। तर आता हे बघा, मी केक टिन का 6 इंचाचं केक टिन घेतलं आहे, त्याच्यामध्ये बटर पेपर लावून घेत आहे, म्हणजे केक कसं पटकन निघून येतं बटर पेपरमुळे। बटर पेपर नसलो तर केक टिन का तेल लावा आणि थोडंसं मैदा लावून घ्या, मग तरी पण केक येत बाहेर मस्त। आता ह्या टिनमध्ये आपण हे मिश्रण जे केकचं बनवलेलं आता घालून घेऊया। अगं, मी दाखवलेल्या रेसिपी जर तुमका आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करू विसरू नको। सोबतच बेल आयकॉनवरती पण क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचाल। आता या मिश्रण असं थोडंसं केक टिन टॅप करून घ्यायचं 1-2दा, आणि वरून आता मी ना बदाम आणि पिस्त्याचे असे पातळ काप करून घेतलेले आहेत, ते घालून घेऊया, म्हणजे केक दिसोक पण सुंदर दिसतात। कमी बजेटमध्ये होणारा हे केक नक्की बनवून बघा, तुमका सगळ्यांना आवडत। आता न्यू इयर वगैरे जवळ येतात, त्यावेळेस हे असे केकची रेसिपी मी तुमका दाखवणार आहे छान छान, तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगा विसरू नको। तर केकचं मिश्रण बनवच्या आधी 5 मिनटं आपण आधी कढई प्रीहीट करून घेतलेली आहे, 5 मिनटं। जेव्हा आपण मिश्रण मिक्स करीत असाल तेव्हाच कढई आपण प्रीहीट करून ठेवायची,
तर आता 30 ते 35 मिनटं एकदम लो फ्लेमवरती आपण हे केक बेक करून ठेवायचं, तोपर्यंत अजिबात उघडायचं नाही. आता 30 मिनटं झालेली आहेत, तो चेक करून बघूया केक. 30 मिनटानंतर चेक करून बघायचा, जर मिश्रण असा टूथपिक घालून बघायची. कलर पण बघा किती मस्त इलेला केक का. टूथपिक अशी घालून बघायची, तर मिश्रण अजिबात चिकटलेलं नाही आहे. थोडंसं एखादं कण लागलेलं, पण आपलं केक बेक झालेला. जर मिश्रण जास्त लागलेलं असलं तर अजून 2 मिनटं तुम्ही बेक करून घेऊ शकता. आता केक पूर्णपणे थंड करून घेऊया. तर केक बघा आपलं पूर्णपणे थंड झालेलो मस्तपैकी, तेव्हाच काढायचो. तर आता हे केक काढण्यासाठी या केक टीनवरती मी अशी एखादी प्लेट ठेवायची आणि हे केक टीन उलटं करायचं आणि केक काढून घ्यायचं. थोडंसं असं टॅप केलं की केक लगेच निघून येतात. बघा केक टीन का अजिबात लागलेलो ना, मस्त असं केक तयार झालेलो अगदी घरच्या घरी, बिना ओव्हनचो, बिना माव्याचो, कमी बजेटमधलं केक कसं बनवायचं ते मी तुमका सांगितलेलं. तर बनवा आणि मस्तपैकी एन्जॉय करा आणि मला सांगा विसरू नको कमेंट्स बॉक्समध्ये तुमका हे केक कसं वाटलं. मी दाखवलेल्या मेजरमेंटसहित परफेक्ट जर तुम्ही केकचं मिश्रण घेतलास तर तुमचं पण केक असंच मस्त असं स्पॉन्जी आणि टेस्टी तयार होईल. आता केक घेऊन तुमका बेकरीवर जायची नाही गरज नाही, घरच्या घरी तुम्ही केक बनवू शकता. किती मस्त असं केक तयार झालेलो आहे बघा. तर रव्याचं केक कसं बनवायचं त्याची पण रेसिपी माझ्या दुसऱ्या चॅनलवर आहे, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते तुम्ही जाऊन बघू शकता. रव्याचं पण केक मस्त असं स्पॉन्जी तयार होता. तर हे आता केक आपण कट करून बघूया. बघा कट करताना पण तुमका समजत असतात केक किती स्पॉन्जी असं तयार झालेलो आहे. केक बघा काढून बघताच तोंडात पाणी सुटत असं चविष्ट केक तयार झालेलो की नाही सांगा मला. मस्त असं स्पॉन्जी आपलं केक घरच्या घरी बनवू शकतास की नाही, कमी साहित्यामध्ये आणि काय बाकीचं मिश्रणाचे साहित्यांची पण गरज नाही. आपल्या घरात जर साहित्य आहे त्यापासून अगदी मस्त असं हे केक बनवू शकतास. तर नक्की बनवा. जर तुमका मावा आवडत असेल तर मावा घातलाच केकमध्ये तरी चालत, आणि दूध मिल्क पावडर नक्की घाला, कारण माव्याचा वापर नाही करत आहोत त्यामुळे माव्याक मस्त टेस्ट येतात, रिच टेस्ट. मिल्क पावडर नक्की घालून केक बनवून बघा, तुम्हाला सगळ्यांका लय आवडत असं मस्त चविष्ट असं ह्यो मावा केक. बिना माव्याचो अयंगार बेकरी स्टाईल मावा केक नक्की बनवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको.